आजची रेसिपी आहे उपवासाचे साबुदाणा वडे। तर त्यासाठी इथे मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे। साबुदाणा कसा भिजवायचा याची माहिती साबुदाणा खिचडी या रेसिपी मध्ये दिलेली आहे। त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथूनही तुम्ही पाहू शकता। साबुदाणा वडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात। भिजवलेला साबुदाणा, बारीक कापलेल्या मिरच्या, कच्च्या शेंगदाण्याच्या साल काढून फोडी करून घेतलेले आहेत, 4 उकडलेले बटाटे। सर्वप्रथम मॅशरने हे बटाटे आपण चुरून घेणार आहोत। अशा प्रकारे बटाटा चुरून झालेला आहे। त्यात भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे। त्यानंतर शेंगदाणे आणि मिरची घालून घेऊयात व सर्व मिश्रण एकजीव करूयात। आता यात आपण चवीनुसार मीठ घालूयात व पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घेऊयात। तुम्ही बघू शकता साबुदाणा वड्याचे पीठ तयार आहे। हाताला हलकेसे तेल लावून आपण या पिठाचे छोटे गोळे करून हलक्या हाताने हे गोळे थोडेसे चपटे करायचे आहेत। अशा प्रकारे सर्व वडे तयार करून घ्यायचे आहेत। इथे मी कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवले होते। तेल बऱ्यापैकी गरम झालेले आहे। आता यात एक एक करून सर्व वडे तळून घ्यायचे आहेत। वड्यांना हलकासा सोनेरी रंग आला की ते दुसऱ्या बाजूने पलटून मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत। त्यामुळे वडे कुरकुरीत होते। आता वड्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे। तर हे वडे एका भांड्यात काढून घेऊयात। अशा प्रकारे आपले उपवासाचे कुरकुरीत साबुदाणा वडे तयार आहेत। हे वडे तुम्ही दह्याबरोबर सर्व करू शकता।